Hello everybody, welcome you all. My name is Satyajit. On the behalf of Dnyanadeep Academy, I welcome you all on this platform where we are going to discuss a couple of questions and their answers, how to write answers in the mains and etc. For UPSC, of course, right? And as I'm a faculty of sociology optional in Dnyanadeep Academy, and I have been teaching here for last 3 years, and I have been a sociology national topper. So likewise, on those sections, I have picked a couple of questions regarding Indian society and sociology. Okay, we'll discuss those questions first. The first question is regarding marriage and family institution in Indian society. So what they are asking in UPSC, analyze the trends of change and continuity in the marriage and family system in India. Okay, so the question is that you have to analyze the trends of change and continuity in marriage and family. And this question is for 15 marks. So that means around 3 pages you have to invest in this question. So first of all, let's discuss about the key sub parts in this question. What they are asking actually, they're asking first of all the two components. Firstly, the change and the continuity. Okay, and the change in, of course, marriage, then change in family, continuity in marriage, and continuity in family. So if you can closely look into this question, you can find out that we have 4 subparts actually: A, then a B, then this arrow as C and D, something like this. Okay, so we have 4 different subparts in this question. आणि नीट बघण्याचा प्रयत्न केला तर अनालाइजचा मीनिंग पण तोच असतो. अनालाइजचा एक प्रॉपर युपीएससीच्या आन्सर रायटिंगच्या वर्ड्स मध्ये आपण बोलायला गेलं तर अनालिसिसचा अर्थ असतो टू ब्रेक डाऊन अ क्वेश्चन इनटू इट्स सब पार्ट्स. ओके, त्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये तोडणं. आता ते बारीक तुकडे कुठले असतील, एकतर पॉझिटिव्ह निगेटिव्ह मध्ये असेल किंवा ते मे बी है ना की व्हॉट, हाऊ, वाय, व्हेन ह्या प्रश्नांमध्ये त्याचं उत्तर असेल. तर कुठल्या पण एका कन्सेप्टला जेव्हा युपीएससी किंवा एमपीएससी अनालाइज करा असं म्हणते, तर तुम्हाला काय करायचंय, फक्त त्याचे बेसिक्स त्यातले सब पार्ट्स तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करायचा. आणि ह्या क्वेश्चन मध्ये लकीली सब पार्ट्स आहेतच 1, 2, 3 आणि 4. तर आपल्याला ह्याच्या पलीकडे डोकं लावण्याची गरजच नाही. डोकं काय लावण्याची गरज आहे की आपल्याला हा आन्सर, हा 15 मार्काचा आन्सर किती पेजेस मध्ये बसवायचा आहे आणि हा कुठं कुठं काय बसलं पाहिजे ह्याची तुम्हाला थोडीशी आयडिया देण्याची माझी इच्छा आहे. की लुक, तुम्हाला जसं माहित असेल की एमपीएससी किंवा युपीएससी ह्यांचं तर मेन्स सेम झालं, तर ह्यांचं आन्सर शीट जी असते ती आन्सर शीट कम्प्लिटली कोरी असते. ओके, आणि ह्या कोरी आन्सर शीटवर त्यांनी फक्त 2 व्हर्टिकल लाईन्स मारलेल्या असतात, बाकी पूर्ण पेज कोरा असतो. आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीनं, तुमच्या आयडियानुसार ती कोरी स्पेस वापरायची असते. पण एक जनरली ऍव्हरेज जो स्टुडंट आहे, ऍव्हरेज साईज ज्याचा, जो फॉन्ट साईज म्हणतो आपण, लिहिण्याची जी साईज आहे अक्षरांची, तर त्या साईजचा विचार करता आमचा असा एक्सपिरियन्स आहे की एक ऍव्हरेज स्टुडंट 16 to 17 लाईन्स एका पेज मध्ये लिहितो, है ना. की एक पेज म्हणजे मला काय म्हणायचंय. सो आय विल, बाय द वे, सिम्पल जावं म्हणून आपण ड्रॉच करू. सो लेट्स सी की त्याला ड्रॉइंग मध्ये जाऊ आपण. ओके, तर अनालिसिसचा अर्थ असतो, सॉरी, द पेजचा अर्थ की माझ्यासाठी दिस 1 पेज इज नथिंग बट अ पेज फॉर युपीएससी. ओके, सो दिस इज 1 पेज. आणि याच्या 16 ते 17 लाईन्स अराउंड बसतात, तो अशा 16 लाईन्स. आणि प्रत्येक लाईन मध्ये जवळजवळ 6 ते 7 वर्ड्स, और 6 इज ऍव्हरेज, समवेअर 5 ऑन समथिंग. तर 5 ते 6, 6 ते 7च्या कुठेतरी मध्ये आपण 6 एक ऍव्हरेज पकडू. तर असं करताना एक 100 वर्ड्सचा एक पेज बनतो आपला, है ना. की जर तुम्ही लाईन्स फॉर्मॅटमध्ये लिहिताय किंवा पॉइंट वॉट एव्हर, तर एक जवळजवळ 100 वर्ड्सचा एक पेज बनतो. ते तुम्ही मला सांगा की जर युपीएससी एक प्रश्न 15 मार्कांना विचारतीये अँड दे आर आस्किंग फॉर रायटिंग दॅट आन्सर इन 250 वर्ड्स, हाऊ मेनी पेजेस यू विल इन्व्हेस्ट? ऑफकोर्स 2.5 पेजेस. सो इट गोज टू, लेट्स से, दिस 1 पेज, 2 पेज, अँड तिसरं पान पण कोरं असतं. तर तुम्हाला कुठेतरी तुमचं आन्सर असं इथे संपावं अशी अपेक्षा आहे. असं कुठलाही हार्ड फास्ट रूल नाही की तुम्ही 2.5च पान वापरा, त्याच्या पलीकडे नाही वापरायचंय. फक्त शक्यतो वर्ड लिमिट क्रॉस नाही करायची आहे. तर तुम्ही 3 पेज पूर्ण वापरू शकता. वर्ड लिमिट प्लस मायनस 20 वर्ड्स इज पॉसिबल, कारण युपीएससी तुम्हाला कम्प्लीट सगळ्या शब्दांना मोजणार नाहीये. सो बी व्हेरी फ्लेक्झिबल. फक्त एवढंच की तुम्हाला खूप जास्त वर्ड्स म्हणजे 400 वगैरे असं लिहिलं असं नाही करायचंय. तर 250 वर्ड्सचं समवेअर यू कॅन गो टू 270 वर्ड्स किंवा 230 वर्ड्स, एक 20-30 वर्ड्स मागे पुढे इज पॉसिबल. फक्त आपल्याला कंटेंट, इम्पॉर्टंट पॉइंट्स मिस नाही करायचे, यूज डायग्राम्स अँड एक्सेट्रा. ओके, सो पॉइंट इज दॅट की आता ह्या पेजला, ह्या 3 पेजेसला
ह्या दिलेल्या प्रश्नामध्ये कसं अरेंज करता येईल. जर तुम्ही अरेंजमेंट बघण्याचा प्रयत्न केला तर वी हॅव 4 डिफरंट पार्ट्स. ओके, अँड बाय दिस स्टँडर्ड आन्सर रायटिंग मॉड्यूल यू कॅन गो इन द वे दॅट इंट्रोड्युसिंग दॅट क्वेश्चन, देन बॉडी फॉर्मॅट अँड देन कन्क्लुजन. तर आता आपण सुरुवातीला एवढंच बघू की ह्याला कसं डिझाईन करता येईल. ओके, तर मी असं डिझाईन करतो ह्याला की ओके, सो 3 to 4 lines on introduction. Just a second. Okay, 3 to 4 lines on introduction. अँड लाईकवाईज मी कन्क्लूड करताना पण ह्या पेजवर करतो की असं समजू की आपण तुम्ही 3 पान पूर्ण भरवतायत, फाईन, तर हे मी इथे कुठेतरी कन्क्लूड करेल. ओके, आता माझ्याकडे स्पेस उरला. दिस पेज जे अराउंड एक 75% आसपास 80% रिकाम आहे, हे पूर्ण 100% रिकाम आहे, हे पण एक 70, 75, 80% रिकाम आहे. तर तुम्हाला ह्या जवळजवळ 150% मध्ये 150-150-200% मध्ये तुम्हाला तुमची बॉडी 4 पार्ट्सला डिवाइड करायचं. दिस इज इंट्रोडक्शन. सो मी ह्याला म्हणतो दिस इज इंट्रोडक्शन, दिस स्पेस फॉर कन्क्लुजन. आता 4 पार्ट कुठले? द चेंज इन द मॅरेज अँड फॅमिली, कंटिन्युटी इन मॅरेज अँड फॅमिली. तर ह्याला आपण मे बी डायग्राम मध्ये जाऊ शकता तुम्ही किंवा पॉईंट फॉर्मॅटमध्ये ॲज यू विश. पण आपण स्पेस कसं मॅनेज करणार? तर पहिल्यांदा आपला हा जो पार्ट आहे, फर्स्ट पार्ट लेट्स से ए, की बाबा द चेंज इन मॅरेज, है ना. बाय द वे जर 4 सब पार्ट आहेत तर आपण समजू की 2 मोठे पार्ट आहेत, मॅरेजचा एक, फॅमिलीचा एक. तर मी आधी ह्याला पुन्हा हाफ मध्ये डिवाइड करून घेतो. ओके, जो माझ्या मॅरेजचा चेंज अँड कंटिन्युटी इथपर्यंत यावा आणि फॅमिलीचा चेंज अँड कंटिन्युटी इथपर्यंत यावा. सो मॅरेजचा चेंज, देन मी इथं कुठेतरी स्टार्ट करतो चेंज, देन बी इथे घेतो की मॅरेज मधली कंटिन्युटी, है ना. देन सी पार्ट घेतो की फॅमिली मधला चेंज, आणि इथे कुठेतरी लेट्स से डी पार्ट की फॅमिली मधला कंटिन्युटी. ओके, सो डोंट माइंड अबाउट द हँडरायटिंग. फक्त हे आपण ह्याला स्ट्रक्चराइज करतो की कुठं काय करता येईल. ओके, तर मी काय करतोय की ह्याला इंट्रोड्यूस केलं, कन्क्लूड केलं, ह्याला माझी स्टँडर्ड जागा तर निघून गेली आहे. आता मी काय करणार की 4 पार्टला मी त्या स्पेसमध्ये डिवाइड केलं. मग तुम्हाला कळतं की कुठल्या सब पार्टवर किती स्पेस देणं आवश्यक आहे. तर आता चेंज, आणि हा जर 15 मार्कर प्रश्न आहे तर एक्सपेक्टेड आहे की सगळे टोटल मिळून 15+ पॉईंट असावेत, है ना. 15+, सगळे 4ही पार्ट्सचे मिळून 15+, म्हणजे जवळजवळ आपण जर 16 पकडले तर चेंज मध्ये मे बी तुम्ही 4, 4, 4, 4 असं करा, किंवा इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, है ना, 11 अँड समथिंग लाईक दिस. तर असं 11 पर्यंत पॉईंट लिहायचेत नाही आपल्याला. फक्त इथं 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4 करत आपल्याला पॉईंट संपवते. फक्त माझी पर्पज असा आहे तुम्हाला सांगण्याचा की हाऊ टू मॅनेज द स्पेस. तो इंट्रो, देन दी ए पार्ट, देन दिस बी पार्ट, देन दिस ह्या पेजवर हा पार्ट, आणि ह्या तिसऱ्या पेजवर हा, अँड देन यू कन्क्लूड लाईक दॅट. ओके, सो इथे येईल कन्क्लुजन. जर तुमच्या डोक्यामध्ये हे स्केलेटन रेडी असेल की माझा कुठल्या वेळी कुठला पार्ट यावा, कुठल्या पेजवर काय यावा, तर तुम्हाला आन्सर लिहायला सोपं जाईल. ओके, म्हणून तुम्हाला स्पेस मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम येणार. जस्ट यू हॅव टू थिंक अबाउट टाइम मॅनेजमेंट, युअर रिप्रेझेंटेशन, युअर लेट्स से फॉर एक्झाम्पल द कंटेंट अँड एटसेट्रा. तर लेट्स टॉक अबाउट कंटेंट बाय द वे. आणि ह्याच्यामध्ये ऑफकोर्स काही व्हेरिएशन असतील, जसं की मी स्वतः इथे व्हेरिएशन केलंय आता कंटेंटमध्ये की मी चेंज इन मॅरेज अँड चेंज इन फॅमिली बद्दल बोलेल, पण मॅरेज आणि फॅमिलीचे कंटिन्युटीचे पॉईंट सोबत घेईल, कारण जवळजवळ दोघांचे सारखे पॉईंट आहेत, जस्ट लाईक दॅट. ओके, तर लेट्स गो इन टू द डिटेल्स ऑफ धिस क्वेश्चन. इंट्रोड्यूस करताना एक्सपेक्टेड असं आहे की आयदर यू डिफाईन दोज इन्स्टिट्यूशन, किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काही डाटा किंवा फॅक्ट्स किंवा काही रिपोर्ट किंवा काही माहिती आहे का, किंवा चेंज बद्दल तुम्ही काही न्यूज वाचली का. जसं की फॉर एक्झाम्पल रिसेंटली इन इंडिया एका मुलीनं स्वतःशी लग्न केलं, त्याला आपण सोलोगामी म्हणतो. सो यू कॅन कोट दॅट इव्हेंट ॲज अन इंट्रोडक्शन, ॲज अ केस स्टडी. ओके, पण एक आता आपण बेसिक फॉर्मॅटमध्ये जाऊ. तर बेसिकली आपण काय करू की फॅमिली आणि मॅरेजला डिफाईन किंवा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करू. ॲज यू नो की फॅमिली अँड मॅरेज इन्स्टिट्यूशन्स आर वन ऑफ द मोस्ट फंडामेंटल इन्स्टिट्यूशन्स इन सोसायटी. त्याच्याशिवाय सोसायटी सुरूच होऊ शकत नाही ना, की फॅमिलीवरून सोसायटी बनते. आणि फॅमिलीचं पण फाउंडेशन मॅरेज आहे, म्हणजे मॅरेज शिवाय फॅमिली डेव्हलप होऊ शकत नाही आणि फॅमिली शिवाय सोसायटी बनवू शकत नाही. तर बस तेवढंच एक सिंपल अंडरस्टँडिंग आपण दिली की फॅमिली इज द मोस्ट बेसिक सोशल इन्स्टिट्यूशन, आणि फॅमिलीचा पण बेस हा ऍक्च्युली मॅरेजमध्ये विच इज अ सॅक्रामेंटल इन्स्टिट्यूट, म्हणजे जी पवित्र एक बंधन मानतो आपण इंडियन सोसायटीमध्ये, है ना. पण तरीही आपण चेंज बघतोय फॅमिली सिस्टम मध्ये, की पहिला चेंज ऑफकोर्स द चेंज इन द स्ट्रक्चर.
the structure is getting changed because of urbanization and industrialization. It is getting changed from joint to nuclear families. Okay, and of course ki ह्या nuclear families मध्ये these families are organized on the basis of equality, love, है ना, and of course ki many families in nuclear families in urban area are based on love marriage. So in those families we are observing a gradual decline in patriarchy. Now both the partners, they are sharing the domestic work equally. The husband is helping his wife in domestic jobs and labor and etc. Okay, because many times you observe that in urban areas the nuclear family, we have the couple as working couple. Okay, so we call it as let's say doubly working couple. So त्यामध्ये आपल्याला दिसतं की patriarchy is on decline, and the same time that we talked about the domestic division of labor is on the basis of cooperation, not on the basis of patriarchy. Earlier, if you could observe, the domestic job was only limited to women. Okay, so men had no role. They did not play any role in the domestic jobs, domestic labor. But nowadays the social values are changing, the mentality of the young generation is changing, and that we are observing in these institutions as change in the family. Okay, so nuclearization of family from joint family, then patriarchy is on decline, domestic division of labor is on the basis of cooperative, and more importantly, the senior citizens, they are facing alienation, they are facing detachment, and as the production unit or the production resources are let's say occupied by the young generation, तर आता आपण old age किंवा senior citizen ला विचारत नाहीये जास्त decision making मध्ये. So what we call it as the senior citizens, their authority is on decline, because earlier in the agricultural societies or rural societies, the means of production, that is the agriculture etc., they were owned by the senior citizens, and the village used to give them much authority, much power, much respect in even political matters like panchayat and all. But in urban areas where we are changing, we are observing the change in the family systems, the senior citizens actually have very meager role to play in the socio-political economic structure of this new society. So that we are observing in family also, and disintegration rate of the families is on rise as we are moving towards modernity and modernization. The individualism is on increase, rise, and the equality is on rise, and the awareness about the women's rights on, let's say for example, that is leading to nothing but the disintegration or increasing rate of divorce and etc. अजून आपण जर बघण्याचा प्रयत्न केला, दिस इज वन ऑफ द मोस्ट इंटरेस्टिंग पॉइंट की तुम्ही जर नीट बघता तर पॅरेंट्सचा रोल जो आहे तो रोल आधी, आता जेव्हा जॉईंट फॅमिली होती तेव्हा जॉईंट फॅमिलीमध्ये पॅरेंट्स पेक्षा बाकीचे नातेवाईक जास्त मुलांना सांभाळायचे, जसं की आजी आजोबा किंवा आत्या किंवा मावशी किंवा वॉट एव्हर. ओके, तर जॉईंट फॅमिलीमध्ये असा मुलाला सांभाळण्याचा पर्टिक्युलर रोल एका कुठल्या तरी पर्सनकडे नव्हता. ही वॉज, असं म्हणता येईल की तो सगळ्यांचा मुलगा किंवा मुलगी म्हणून त्याला आपण ट्रीट करायचो, राईट. तर आता कसं होतंय की जॉईंट फॅमिली डिसइंटिग्रेट झाली आहे, आणि जॉईंट फॅमिली डिसइंटिग्रेट झाल्यामुळे काय होतंय की ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज एका न्यूक्लिअर फॅमिलीवर येतात. म्हणजे की त्या कपललाच मुलांना पण सांभाळायचंय, घरातले पण काम करायचे, त्यांना शिक्षण पण द्यायचंय, त्यांना प्रेम पण द्यायचंय, आणि जॉब पण करायचंय बाहेर, आणि एव्हरीथिंग, सगळं काम कोणाला करायचंय, त्या न्यूक्लिअर फॅमिलीलाच करायचंय. पण आता काय होतंय की न्यूक्लिअर फॅमिली त्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी बघताना त्यांच्या बाकीच्या रिस्पॉन्सिबिलिटी ज्या आहेत की मुलांना एज्युकेशन देणं, ते काम तर स्कूल्स अँड ऑल हे करतात. तर आता पालकांचं काम काय राहिलं मुलांकडे, की त्यांना सोशलाइज करणं, त्यांना प्रेम देणं. सो म्हणून पॅरेंट्सचे रोल आता खूप स्पेशलाइज्ड बनले. आधी असं पॅरेंटचा रोल काही नव्हता की बाबा पॅरेंटचा रोल फक्त सोशलाइज करणं जॉईंट फॅमिलीमध्ये, कारण ते त्यांना कधी प्रेम पण द्यायचे, कधी मारायचे पण, कधी स्कूलिंगमध्ये पण सोडायचे नाही ना, की ही यूज टू बी अ चाइल्ड ऑफ कम्प्लीट विलेज इव्हन, की त्याला सगळं गाव स्वतःचा मुलगा म्हणून सांभाळायचं. म्हणून कोण पॅरेंट असं म्हणण्यापेक्षा सगळे काम, ते मुलाचे सगळे जॉब्स अँड ड्युटीज ते सगळं गाव करायचं. तर आता पॅरेंटचे रोल खूप स्पेशलाइज झालेत आणि इमोशनल पण झालेत. ॲट द सेम टाइम ह्या फॅमिली इन्स्टिट्यूशनला देर आर मेनी व्हेरियस अल्टरनेटिव्ह इन्स्टिट्यूशन्स आर ग्रोईंग, जस्ट लाईक लिव्हिंग रिलेशनशिप किंवा सिंगल पॅरेंट फॅमिली, बिकॉज ऑफ ऑफकोर्स मॉडर्निटी. So these changes we are observing in family. At the same time, the changes we are observing in marriage institution are nothing but the selection of partner. So earlier the rural, in of course in joint family system, even in rural India, the choice of the mates or the partners
was much more dominated by that the decision of the choice, right? Dominated by the caste issues or the caste panchayats or the elderlies, the family members and etc. तर तुम्हाला कदाचित तर तुम्ही if you can ask your parents, even your other let's say uncles and all, तुम्हाला दिसेल की त्यांनी पण त्यांच्याच लग्नात पहिल्यांदा त्यांच्या बायकोला बघितलं, म्हणजे त्यांनी कधी त्या लग्नाच्या आधी त्यांनी बायकोला बघितलेलं पण नसायचं. तर ह्याचा अर्थ काय होतो की तुमची चॉईस जी पार्टनरची, लग्नाच्या मेटची, हे कोण डिसाईड करायचं? तुमचं गाव, तुमची कास्ट, तुमची जॉईंट फॅमिली, तुमचे एल्डरली किंवा तुमचे पॅरेंट्स. पण आता काय होतंय की आपण चॉईस करताना शक्यतो की आपण त्या पार्टनरशी भेटतो, ऍटलीस्ट अरेंज मॅरेज जरी असेल तरी आपण त्याला भेटतो, 2-3 वेळेस भेट होते, मग आपली कम्पॅटेबिलिटी आपण चेक करतो अँड देन वी गो फॉर मॅरेज. आणि पॅरेंट्स पण आपल्यावर सोडतात की यंग जनरेशनवर की तुम्हाला पटलं तर लग्न करा. सो व्हॉट डज इट मीन की आता जी सिलेक्शन ऑफ पार्टनर आहे, ती जी क्रायटेरिया आहेत आणि त्याच्या ज्या पद्धती आहेत त्या बदलत चालल्यात. क्रायटेरिया पण जर आधी फॅमिली आणि कास्ट असेल तर आता मे बी लव्ह, मे बी इकॉनॉमिक कम्पॅटेबिलिटी, तो किती कमवतो, ती किती कमवते, ह्या सगळ्या क्रायटेरिया आता बदलत चालले. तर आपण सिलेक्शन ऑफ पार्टनरमध्ये चेंज बघतोय. इव्हन सेकंड चेंज आपण बघतोय की चेंजेस इन द फॉर्म्स ऑफ मॅरेज. आधी हायपरगॉमी, आता आपण मोनोगामीकडे वळलो ऑफकोर्स लेजिस्लेशनमुळे. तर आता आपण फक्त एकाच पार्टनरशी लग्न करतो. आता लिगली तेही अलाउड नाहीये की जास्त बायका किंवा जास्त पती. ओके, सो एज ऑफ मॅरेज हे वाढत चाललंय बिकॉज ऑफ ऑफकोर्स एज्युकेशनल अटेनमेंट्स ऑफ एस्पेशली गर्ल्स, राईट? आणि त्यानं त्यांच्या जॉबच्या लेट्स से काही एक्सपेक्टेशन असतील किंवा काही त्यांचे अँबिशन्स असतील त्या पूर्ण करायला मुलं मुली इक्वली. तर एकंदरीत हायर एज्युकेशन वाढतंय, जॉब्सचं पर्सेंटेज वाढतंय अँड दॅट्स हाऊ इट इज लिडिंग टू नथिंग बट इन्क्रीज इन द एज ऑफ मॅरेज. अँड ऑफकोर्स इंटरकास्ट मॅरेजचं प्रमाणही वाढतंय बिकॉज ड्यू टू मॉडर्निटी अँड ग्लोबलायझेशन द व्हॅल्यूज लाईक कास्टिझम और द कास्ट आयडेंटिटी दे हॅव नो से इन द यंग जनरेशन, राईट? सो त्यांना आता दे डोंट बॉदर अबाउट दॅट विच कास्ट दॅट पार्टनर बिलॉंग्स टू ऑर वॉट, राईट? सो दे आर बियॉन्ड द कास्टिझम अँड ऑल. सो आता इंटरकास्टचं पर्सेंटेज पण वाढतंय. And at the same time, even there is one another dominant view growing in the younger generations is that the marriage, they are not treating it as a compulsory institution. Okay, so earlier, if you can recall, in the earlier generations, the marriage was a sacramental bond. It used to be a duty, by the way. Okay, जर तुम्ही त्या 4 आश्रमांच्या फिलॉसॉफीवर गेले तर ब्रह्मचार्य आश्रम अँड समथिंग. सो म्हणजे आपण जेव्हा स्टुडंट असतो तेव्हा काय करायचं असतं, आणि फॅमिलीचा किंवा गृहस्थाश्रम है ना, किंवा वानप्रस्थाश्रम. तर ही जी आश्रम व्यवस्था आहे, दिस इज अ डॉमिनंट व्ह्यू इन हिंदुइझम, की ज्यानं सांगितलं की लग्न करणं आणि तुम्ही उत्पत्ती करणं मुलांची, दॅट यूज टू बी और दॅट इज ड्युटी अकॉर्डिंग टू हिंदुइझम. पण आता त्या फिलॉसॉफीला मानणारं पर्सेंटेज थोडं कमी होत चाललंय आणि काही लोकांना असं वाटतं की दॅट इज नॉट ड्युटी, नॉट इव्हन सॅक्रामेंटल बॉन्ड, आणि लग्न करणं ही कंपल्सरी नाही, इथपर्यंत हे व्ह्यूज जात आहेत. सो तो आपण चेंज बघतोय. मी परत म्हणतोय की सोशलॉजी किंवा इंडियन सोसायटी ह्यांचं काम सोसायटीला जज करणं नसतं, काय चांगलं किंवा काय वाईट हे सांगणं नसतं. जे चाललं त्याला ऑब्झर्व्ह करणं, व्हॉट इज दिस अँड वाय इज दिस, ह्याचा अभ्यास करणं म्हणजे सोशलॉजी असतं. ओके, तर आपण कधीच जज करत नाही की काय चांगलं किंवा काय वाईट, की एकटं राहणं चांगलं की नाहीये, किंवा लव्ह मॅरेज चांगलं की वाईट, कास्ट मॅरेज चांगलं, इंटरकास्ट मॅरेज चांगलं की वाईट. आपण ह्यात नाही पडत, कारण आपला जो एक प्रोफेशनल व्ह्यू आहे सोशलॉजीचा, दॅट इज द व्ह्यू ऑफ दी ऑब्जेक्टिव्हिटी, की आपण व्हॉट इज दॅट अँड वाय इज दॅट. आपण नॉर्म्स सांगत नाही की काय करायला पाहिजे. ओके, सो मॅरेज इज नॉट कंपल्सरी अँड एम्स ऑफ मॅरेज, as you can say, let's say, you can observe what is the aim of the marriage as an institution. जर तुम्ही नीट बघाल तर मॅरेजचा एम आहे की सोसायटीला नवीन मेंबर्स देणं, है ना. तर रिप्रोडक्शन मधनं ते मेंबर देतात आणि मेंबरनी काय होतं, नवीन मेंबर्समुळे सोसायटी कंटिन्यू राहते. सोसायटी कंटिन्यू राहण्याचं किंवा ठेवण्याचं काम हे मॅरेज इन्स्टिट्यूशन्स आहे, राईट? आर यू गेटिंग मी? दॅट इज कॉल्ड ॲज द मेंबर रिप्लेसमेंट फंक्शन ऑफ द मॅरेज इन्स्टिट्यूशन. पण जर तुम्ही आज बघण्याचा प्रयत्न केला तर मॅरेजचा हा जो फंक्शन आहे तो थोडा बदलत चाललाय. इट इज टू फाइंड लव्ह, to find, let's say, even compatibility within partners, to find a friend in the name of partner. तर आपण जर बघायला गेलं तर तो पर्पज जो आहे मॅरेजचा, दॅट इज चेंजिंग फ्रॉम रिप्रोडक्शन और मेंबर रिप्लेसमेंट टू फाइंडिंग लव्ह, फ्रेंड अँड एटसेट्रा. ओके, सो तो एम्स पण बदलत चालले. इवन वी कॅन मोर ऑब्जेक्टिव्हली से दॅट the aim is changing to fulfill emotional and physical needs. Okay, so not like reproducing to keep society going,
बट फिजिकल आणि इमोशनल नीड्स पूर्ण करायला होतात. आणि अल्टरनेटिव्ह पण आपण बघतो, जसं की लिव्ह इन रिलेशनशिप्स आहेत, डिवोर्स वाढत आहेत, सेम सेक्स मॅरेजेस वाढत आहेत, इव्हन एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सही वाढत आहेत, इव्हन अनमॅरिड पॅरेंटहुडचं प्रमाण वाढलंय हे ना. आणि ॲट द सेम टाइम सोलोगामी ज्याबद्दल बोललो की that girl she married to herself. Okay, so these new kinds of alternatives, they are on rise in family and marriage institution. But despite those changes, we are observing few continuities, still there are few trends which have not been yet changed. त्याला आपण म्हणू की कंटिन्युटी काय. तर सगळ्यात महत्त्वाची कंटिन्युटी की मॅरेज अँड फॅमिली, इवन लेट्स से पर्टिक्युलरली मॅरेज, it's still a sacramental bond between the couple, between these two partners in Hinduism. त्याला अजूनही आपण पवित्र रिश्ता समजतो, ती ड्युटी समजतो आणि हा कंटिन्युटी आहे. जरी आपण काही ट्रेंड्स बघतोय की ते फक्त मोजके आहेत है ना, की ज्यांना एकटं राहायचंय किंवा त्यांना हिंदुइझम नुसार लग्नाला एक सॅक्रामेंटल बॉन्ड नाही बघायचं. दीज आर फ्यू सिलेक्टेड एक्झाम्पल्स, बट दॅट इज नॉट अ डॉमिनंट वाईड स्प्रेड व्ह्यू. ओके. सेकंड, सोशल एव्हिल्स लाईक चाइल्ड मॅरेज, डावरी, even the domestic violence are still dominant in today's society. ज्याला आपण म्हणू की ही एक कंटिन्युटी आहे. आणि जर तुम्ही लग्नांवरचा खर्च बघितला तर तो खर्चही खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि तो वाढत चाललाय दिवसेंदिवस. त्याला आपण कॉन्स्पिशियस कन्झम्पशन म्हणतो, की एकमेकांची कॉम्पिटिशन लागते खर्च करण्याची, की शेजारांनी 20 लाख केले तर मी 40 लाख करतो. सो लाईक दॅट the wedding मधला खर्च, तो एक्स्ट्रा वॅगन्स, इट्स स्टिल अ कंटिन्यूड ट्रेंड. ॲट द सेम टाइम स्टिल दो वी आर गेटिंग मॉडर्नाइज, दो वी आर गेटिंग लिबरलाइज ना, स्टिल वी आस्क आवर parents and our guardians regarding the choice of the, let's say, the couple. Okay, so choice of the mate. तर आपण ह्याला म्हणू की अजूनही आपण ट्रॅडिशन्स पासून कम्प्लिटली दूर नाही गेलेलो आहेत आणि आजही आपण लग्नांमध्ये लग्न करताना, पार्टनर चॉईस करताना गायडन्स घेतो. इवन एक इंटरेस्टिंग फॅक्ट आपण हेही बघतोय की दी अरेंज लव्ह मॅरेज इन इंडिया. सो आय एम रिपीटिंग दॅट वर्ड इन अरेंज लव्ह मॅरेज. ओके. सो इवन इफ इट इज अ लव्ह मॅरेज, तरी आपण तो अरेंज करून घेतो एका पर्टिक्युलरली, म्हणजे आपण त्याला म्हणता येईल तर त्या कपलने जरी एकमेकांना चॉईस केलं असलं तरी कम्प्लीट प्रोसेस जी ती लग्नाची ती ट्रॅडिशनल पद्धतीने चालते. कधी कधी आपण ऑब्झर्व हेही करतो की त्या लव्ह मॅरेजला, म्हणजे मुलगा दाखवणं, मुलगी दाखवणं, इथपर्यंत आपण सगळ्या प्रोसेस फॉलो करतो जरी ते लव्ह मॅरेज आहे. ओके. सो दिस इंटरेस्टिंग फॅक्ट वी आर ऑब्झर्विंग इन इंडिया, की जिथे अरेंज लव्ह मॅरेज हा ट्रेंड आपण ऑब्झर्व करतो, दॅट कंटिन्युटी, की हे दिसतंय की आपण लव्ह मॅरेज ही ग्लोबल कन्सेप्ट घेतलीये, लव्ह ही एक ग्लोबलाइज कन्सेप्ट आपण घेतोय, मॉडर्न कन्सेप्ट घेतोय, पण ट्रॅडिशन्सला विसरत नाहीत म्हणून ते त्याला आपण अरेंज करतोय. म्हणजे मुलगा दाखवणं, मुलगी दाखवणं, हुंडा घेणं कधी कधी हे पण चालतं. सो वी आर नॉट लुझिंग अवर ट्रॅडिशन्स अँड गायडन्स ऑफ दी ऑफकोर्स एल्डरलीज. इवन दी कम्युनिटी लाईक LGBT कम्युनिटी, ह्यांना आपण अजूनही खालच्या नजरानंच बघतो. डिवोर्सीज, सिंगल पॅरेंट, सिंगल मदर्स, यांच्याकडे पण क्रिटिसिझमनी बघतो. ॲट द सेम टाइम जी एक व्हॅल्यू आहे, दॅट दी लेट्स से फिडॅलिटी, त्याला आपण म्हणतो द बॉन्ड, दी ट्रस्ट, हे अजूनही महत्वाचं आहे आपल्या लग्नामध्ये. ओके. तर ह्यावरनं आपण असं सांगू शकतो की ॲज अ कन्क्लुजन ह्या 4 पार्ट नंतर, की डिस्पाइट ऑल दीज चेंजेस इन दिस ट्रेंड्स अँड ग्लोबलायझेशन अँड मॉडर्नायझेशन, फॅमिली अँड मॅरेज आजही सुरू आहे है ना. फॅमिली मॅरेज ही आजही इन्स्टिट्यूशन महत्वाची आहे, ती सोसायटीमध्ये खूप चांगला रोल प्ले करते. जर तुम्ही ते एक्झाम्पल आठवलं की सोलोगामीवाला, की जिथे त्या मुलीनं एकटीशी लग्न केलं, पण पॉइंट इज दॅट स्वतःसोबत लग्न केलंच ना, तर लग्न झालं, राईट. सो द मॅरेज हे इन्स्टिट्यूशन तरीही काय आहे, जरी तिने एकटीने लग्न केलं असेल तरी. ओके. सो ह्याचा अर्थ काय होतो की द मॅरेज अँड द फॅमिली इन्स्टिट्यूशनचा काहीतरी इम्पॉर्टंट रोल आहे सोसायटीमध्ये. नंतर सोसायटीचा रोल ती पूर्ण करते म्हणून तर ती अजूनही जिवंत आहे. सो वी कॅन से दॅट की मॅरेज अँड फॅमिली इन्स्टिट्यूशन, दे आर स्टील अलाइव्ह इन द फॅमिली, द सोसायटी, despite its changes and all. Okay, so I hope it's okay now, this question. Now we'll move towards the next question. The next is about the caste system. Though the caste system has been relatively weakened and the patterns of the discrimination have come down, it still remains a considerable extent and even taken the newer forms in the contemporary times. तो विचारलंय काय, सिंपल याचा अर्थ होतो की जर कास्ट सिस्टम ही हळूहळू वीक होत चालली आहे, पण तरीही तिने काही नवीन फॉर्म्स अक्वायर केलेत, काही नवीन फॉर्म्स पण आपल्याला ते दिसतीये. तर त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे की
ती कशी वीक होतीये आणि तिने काय फॉर्म्स चेंज केले. जर हा मार्कांमध्ये बोलायचं असेल तर इट इज अ 10 मार्कर क्वेश्चन. सो वी हॅव टू राईट दिस क्वेश्चन इन टू 200 वर्ड्स. 200 वर्ड्सचा अर्थ होतो की आपल्याला तो 2 पेजेस मध्ये लिहायचा आहे. 2 पेजेस. ओके, तर 2 पेजेसचा अर्थ होतो की द फ्रंट अँड बॅक पेज, त्याचा आपल्याला डिव्हिजन पुन्हा एकदा स्टँडर्ड पद्धतीने करता येईल. की विचारलं या क्वेश्चन मध्ये 2 पार्ट आहेत. पहिला पार्ट आहे की कशी वीकन होत चालली आहे आणि दुसरा की काय न्यू फॉर्म्स आहेत. ओके, तर मी ह्याला काय करतो की एकदा पुन्हा स्ट्रक्चराइज करतो की हाऊ वी कॅन स्ट्रक्चराइज दिस आन्सर. तर मी इथे सिंपल आय विल गो by introduction and conclusion model, and the first part I will write here ki how it is weakening. Okay, how it is weakening. So 1 2 3 4, let's say 5 points in one page, and then second part I will start from the next page, that is the new forms, the new forms of caste. Okay, so 1 2 3 4, let's say, and then you conclude. This is conclusion. Okay, and this is introduction. So this can be a simple structure, the division of the 2 pages. जर तुम्हाला ही division of the pages कळाली तर तुम्हाला लिहायला फार सोपं जाईल. ओके, तर तुम्हाला कळेल की हा मला weakening इथेच बसवायचं आहे आणि न्यू फॉर्म्स पण इथेच बसवायचं आहे आणि कन्क्लूड इथं करायचं आहे. तर तुम्हाला स्वतःला लिमिट कराल. स्पेस आणि टाइम मॅनेजमेंट एकदम प्रॉपर चालेल. ओके, सो एकदा परत बघा प्रश्न की दो द कास्ट सिस्टम हॅज बीन रिलेटिव्हली वीकन, तुम्हाला प्रूव्ह करायचं की ही कशी वीक झाली आहे आणि पॅटर्न्स ऑफ डिस्क्रिमिनेशन कमी झाले. तो हा एकच पार्ट झाला. दिस इज वन पार्ट. ओके, की पॅटर्न्स ऑफ डिस्क्रिमिनेशन हॅव कम डाऊन अँड कास्ट हॅज वीकन. ओके, सो दिस इज वन पार्ट, बट it is in the new forms. Okay, so this can be the second part. So I hope this. Okay, so this is my first part and this is my second part of the new forms. Fine, now let's move towards the content. By the way, इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही सिंपल जाल की व्हॉट डू यू मीन बाय कास्ट सिस्टम. ओके, तर जसं की तुम्हाला माहिती आहे कास्ट सिस्टम हे एक सोशल स्ट्रॅटिफिकेशनचं स्ट्रक्चर आहे इन हिंदुइझम. त्याला तुम्ही फक्त डिफाईन करा किंवा एखादी केस स्टडी लिहा, जसं की अमेठीची. की आता काही दिवसांपूर्वी न्यूज होते की अमेठी एक गाव आहे उत्तर प्रदेशमध्ये, ॲज यू नो. अँड अमेठीला त्या एका स्कूलमध्ये मिड डे मील साठी काही मुलांना कास्ट वाईज उभा केलं की लोअर कास्टची वेगळी लाईन्स, अपर कास्टची वेगळी लाईन्स, त्यासाठी मिड डे मील्स कुठे स्कूलमध्ये. सो तुम्हाला एक दिसतंय की आधीपेक्षा म्हणजे आधी अनटचेबिलिटी असायची लोअर कास्टची, त्यांना आपण आपल्या सोसायटीमध्ये येऊ द्यायचं नाही फॉर एक्झाम्पल. आता आपण येऊ देतोय पण अशा वेगळ्या प्रकारमध्ये आपण कास्टला रिप्रेझेंट करतोय. म्हणजे मुलांना वेगळ्या स्कूल म्हणजे लेक्चर हॉलमध्ये वेगळं बसवणं, लाईन्स उभा वेगळ्या करणं, कास्ट वाईज लाईन्स करणं. तर हे एक नवीन फॉर्म दिसतात म्हणून ती एक केस स्टडी त्याचं एक एक्झाम्पल होऊ शकतं. ओके, सो हाऊ इट इज वीकनिंग. तर आपल्या पहिल्या पार्टवर येऊ आपण, त्या पहिल्या पेजमध्ये. तर आपण नक्की सांगू शकतो की बिकॉज ऑफ सोशल रिफॉर्म्स जस्ट लाईक मिस्टर फुले, ज्योतिबा फुले किंवा सत्यशोधक समाज म्हणा किंवा तुम्ही E.R. रामास्वामी त्यांचा एक्झाम्पल घ्या, जस्टिस पार्टी म्हणतो आपण त्याला, राईट. तर त्याच्यावरनं काय होतं की द कास्ट इज वीकनिंग डे बाय डे. अँड इन टुडेज वर्ल्ड आफ्टर लेट्स से 200-300 वर्षानंतर आपण बघतोय की थोडी कास्टचं जी रिजिडिटी ती कमी होत चालली आहे. वी डोंट केअर अबाउट with whom we are sitting, with whose glass we are drinking the tea in the tea stalls. Okay, so आपण हे बघतो की है ना की we don't care about the caste particularly in rigid format. So that is the actually gift of social reform movements of म्हणजे आंबेडकर, maybe सत्यशोधक समाज, maybe justice party. So that is how it is weakening. Most importantly, because of urbanization. In urbanization, we are dependent on each other, and in urbanization, we don't really care about the caste identities of any particular person. Maybe on the public places or all. So we all use the public places irrespective of caste and etc. So we can say that somewhere because of urbanization, लोअर कास्टच्या आयडेंटिटी आता हळूहळू डिमिनिश होत चालली आहे. तर त्यांना पण एक फ्रीडम मिळतं की अर्बन सिटीमध्ये, अर्बन एरियामध्ये त्यांना ओळखणारं कोणी नसतं. जसं की रुरल इंडियामध्ये एखाद्या खेड्यात त्यांना लगेच ओळखतात की हा कुठल्या कास्टचा आहे, हे सगळ्यांना माहित असतं. पण आपल्याला शहरांमध्ये हे नसतं माहित की हा पर्टिक्युलर व्यक्ती ज्यासोबत आपण बोलतोय, बसलोय, त्याच्यासोबत चहा पितोय, हा कुठल्या कास्टचा आहे, अनलेस वी एक्सप्लिसिटली आस्क दॅट. ओके, तर ह्यावरनं कळतं की अर्बनायझेशनमुळे नक्कीच कास्टमध्ये थोडं एक डिफ्युजन आलंय, थोडं कमी होत चालली आहे. देन कॉन्स्टिट्युशनल सेफगार्डमुळे पण ती वीक होतीये. जसं की फंडामेंटल राईट्स लाईक आर्टिकल 14, आर्टिकल 17. आर्टिकल 17 एक्सप्लिसिटली अबॉलिशेस
what? Untouchability. Okay, and at the same time DPSP, like Article 46, which calls for or which makes the welfare mandatory for on the behalf of the state for the weaker sections. The Article 46 म्हणा, 14 म्हणा, 17 म्हणा, because of this the untouchables or the earlier erstwhile untouchables or the SC community, they are getting the, you can say, social political rights. They are getting politically and socially empowered, and that's how we are observing, we are witnessing some, let's say, diminishing traits in the earlier rigidity of the caste system. Okay, so आपण आता we are observing the something like the new forms, new changes in the, or the changes which are new to the caste system rather than the earlier rigid formats like untouchability or the residential segregation म्हणा, किंवा they were even not allowed to enter into the public places like temples and all. Okay, तर असं आपल्याला दिसत नाहीये. Fourthly, of course, because of education and awareness, both these communities, of course SC and the higher caste, they are getting, it's empowered, educated and aware. Okay, and that's how, of course, we can say that की पहिला पार्ट आपला संपलाय की हाऊ इट इज विकनिंग बिकॉज ऑफ एज्युकेशन, urbanization, constitution and even social reform movements. And before we go to the second part in this question, we can connect that first part with the second part, as the although caste system has relatively weakened, it exists in the new form, so this can be a natural organic flow with the body of the answer. तर आपल्याला एक दिसतं की द न्यू फॉर्म्स कॅन बी द कास्ट पॉलिटिक्स. ओके, तर कास्ट पॉलिटिक्स वरून आपल्याला दिसतं की आता आपण बघतोय की प्रत्येक कास्ट ही त्यांचे इंटरेस्ट मागतीये, की जर जाटला रिझर्वेशन पाहिजे, मराठ्यांना रिझर्वेशन पाहिजे, ओबीसीचे काहीतरी प्रॉब्लेम्स आहे, एससीचे काहीतरी प्रॉब्लेम्स आहे, आणि पॉलिटिशियन्स काय करतात की ह्या प्रॉब्लेम्स भोवती त्यांची निवडणूक निवडतात, जिंकतात मे बी, है ना. तर इट इज नथिंग बट वॉट, इट इज ऍक्च्युअली द कास्ट पॉलिटिक्स की अपीलिंग the voters on the basis of their caste, की तुम्ही कुणाला वोट करा किंवा कुणाला वोट नका करू. हे कॅन्डिडेट कुठे मागतो, तर त्या रॅलीमध्ये मागतो की तो त्या पर्टिक्युलर जातीचा आहे, ह्याला कास्टला, त्या कॅन्डिडेटला वोट नका करू, मी आहे तर मला वोट करा, समथिंग लाईक दिस. तर तुम्ही अजूनही थोडं खाली ग्राउंड लेवलच्या पॉलिटिक्समध्ये जाल, you can observe that even in gram panchayats, the elections or the voting behavior of the voters is determined by the caste of the candidate, the religion of the candidate, the gender of the candidate. Okay, so that's how it is still a dominant factor in the democratic politics even today, the caste. Okay, so caste politics is a new form of the caste assertion. Even the second point is the substantialization of caste. Okay, this is a technical word in sociology, but its meaning is very simple. Before that, I would like to explain what is its meaning, है ना. So आपण असं बघतोय आजकाल की each and every caste wants to get the tag called as backward. Okay, so त्यांना प्रत्येकाला बॅकवर्ड व्हायचंय आता, है ना, की जर बॅकवर्ड झाले त्यांना रिझर्वेशन मिळतं, एज्युकेशन मध्ये बेनिफिट्स, एम्प्लॉयमेंट मध्ये बेनिफिट. तर आधी जी एक हे असायचा की अभिमान की आम्ही अपर कास्टचे आहेत, आता सगळ्या अपर कास्टला वाटतं की आम्हाला लोअर कास्ट म्हणा, त्याने आम्हाला फायदा होईल. तर ह्यानं काय होतंय की ज्या बेनिफिट्स आहेत, बेनिफिट्स इन द एज्युकेशन, बेनिफिट्स इन द एम्प्लॉयमेंट, ह्यासाठी आता कॉम्पिटिशन सुरू आहे. कॉम्पिटिशन विदिन द कास्ट, म्हणजे प्रत्येक कास्टला ह्या रिसोर्सेसवर त्यांचा कब्जा पाहिजे, म्हणजे एज्युकेशन मध्ये म्हणा किंवा एम्प्लॉयमेंट मध्ये म्हणा. तर आपण हे जे वाढणारी कॉम्पिटिशन आहे विदिन दिस कास्ट, आपण ह्याला म्हणतो सबस्टॅन्शियलायझेशन ऑफ कास्ट. म्हणजे कास्ट आणि म्हणजे विदिन द कास्ट कॉम्पिटिशन वाढते एखाद्या बेनिफिट मिळवण्यासाठी, त्याला आपण सबस्टॅन्शियलायझेशन म्हणतो. आणि ह्यातनं आपल्याला दिसतं की म्हणजे जाट आंदोलन म्हणा, मराठा आंदोलन म्हणा, हे सगळे वाढतात. हे का वाढतात की त्यांना एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंट मध्ये व्हॉट यू कॅन से अपॉर्च्युनिटीज किंवा रिझर्वेशन पाहिजे. सो इट मीन्स की येस ऑफकोर्स की इट इज गिव्हिंग टू अ न्यू फॉर्म ऑफ कास्ट आयडेंटिटी. ह्यातनं कास्ट जात नाहीये, उलट आपला त्या पर्टिक्युलर कास्ट बद्दलचा अभिमान वाढतोय, ते ॲझर्शन वाढतंय. सो इट इज नथिंग बट अ न्यू फॉर्म ऑफ कास्ट ॲझर्शन, राईट. Thirdly, the casteism in the private lives. Before that, I would like to introduce you with one important case study in sociology. That case study was conducted in Lucknow. लखनौ मध्ये एका सोशोलॉजिस्टनं काय केलं की रिक्षावाल्यांसोबत त्याचा अभ्यास त्याला करायचा होता की सोशोलॉजिकली कास्टचा अभ्यास रिक्षावाल्यांमध्ये. ओके, रिक्षावाल्यांसोबत. दॅट केस स्टडी इज कॉल्ड ॲज द रिक्षावालाज ऑफ लखनौ, ही त्या केस स्टडीचं नाव आहे. त्यांनी काय केलं की ऑब्झर्व केलं सोशोलॉजिस्टनं की जेव्हा हे लखनौचे रिक्षावाले ते कामाच्या ठिकाणी असतात, म्हणजे बस स्टॉप समोर वगैरे, जेव्हा त्यांच्या रिक्षा त्या रिक्षा स्टँडला लागलेल्या असतात,
तेव्हा ते सगळेजण एकत्र बसतात है ना, एकत्र मे बी ते बिडी फुकत असतील, चहा पित असतील, भजे खात असतील है ना, काही पण पत्ते खेळत असतील. ह्या प्रत्येक त्यांच्या सोबत राहण्यामध्ये ते कुठेच एकमेकांच्या कास्टचा विचार नाही करत. दिस इज अन ऑब्झर्वेशन. ओके, लुक ॲट दिस नाउ. ते एकमेकांच्या कास्टचा विचार नाही करत. तर म्हणजे काय की जेव्हा ते पब्लिक प्लेसमध्ये किंवा पब्लिक लाईफमध्ये असतात, दे डोंट केअर, दे वोंट केअर अबाउट द कास्ट ऑफ देअर फेलो मेंबर्स. बट वेन दे गो होम, तर ते त्यांच्या कास्ट बद्दल विचार करतील. मे बी त्यांच्या मुलीचं लग्न कुठं व्हावं, रिक्षावाल्याच्या मुलीचं, तर रिक्षावाला काय विचार करेल, म्हणजे कुणीही, पण ती केस स्टडी फक्त पर्टिक्युलर रिक्षावाल्यांची केली म्हणून मी रिक्षावाला शब्द वापरतोय. ओके, तर दे विल थिंक ऑफ की माझ्या मुलीने लग्न ह्याच कास्टच्या मुलासोबत करावं, किंवा माझ्या मुलाचे कोणत्या कास्टचे मित्र आहेत, तर दे विल केअर अबाउट दॅट. ओके, सो त्यांच्या प्रायव्हेट लाईफमध्ये दे विल केअर अबाउट कास्ट, बट त्यांच्या त्या प्रोफेशनल लाईफमध्ये किंवा पब्लिक लाईफमध्ये दे वोंट केअर अबाउट दी कास्ट. ह्याला आपण काय म्हणतो की कास्टिझम इन प्रायव्हेट लाईफ वाढत चाललंय. कास्टिझम इन पब्लिक लाईफ जरी कमी होत असलं तरी ती प्रायव्हेट लाईफमध्ये अजूनही डॉमिनंट आहे. जर इंटरकास्ट मॅरेजचा तुम्ही आकडा बघाल तर इट इज समर अराउंड 11% ओनली. फक्त टोटल लग्नापैकी जवळजवळ मॅक्सिमम 11% लग्न ही इंटरकास्ट मॅरेजेस, म्हणजे 75 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपण अजून इंटरकास्ट मॅरेजेसला प्रोत्साहन नाही देऊ शकलो. इफ यू कॅन वॉच द मूवीज लाईक सैराट अँड ऑल, ह्यावरून आपल्याला कळतं की अजूनही ऑनर किलिंग, खाफ पंचायत ह्यांचा डॉमिनन्स आहेच. ओके, सो कास्टिझम इन प्रायव्हेट लाईफ वाढतंय आणि डिस्क्रिमिनेशन इन एम्प्लॉयमेंटही वाढतंय की द एम्प्लॉयर जो कोण काम देणार आहे तो काम घेणाऱ्याचं म्हणजे त्या एम्प्लॉईचं आधी कास्ट बघतो है ना, असं बऱ्याच दिसतं आपल्याला. ऑफकोर्स की मोठ्या मोठ्या MNC मध्ये नाही होणार, असं की इन्फोसिस वगैरे नाही होणार, पण काही छोट्या मोठ्या फर्म्स MSMEs मध्ये हे होतं, अजूनही चालतं इनडायरेक्टली डायरेक्टली, की पर्टिक्युलर कास्टला आपण डिस्क्रिमिनेट करतो की त्यांना नाही घेत, पर्टिक्युलर रिलिजनला पण नाही घेत. तर हे आपण बघतोय की येस की एम्प्लॉयमेंटमध्ये आपण डिस्क्रिमिनेशन बघतोय. इव्हन अर्बन अँड रुरल एरियाजमध्ये राहण्याच्या जागा त्यांच्या वेगळ्या आहेत. ओके, तर मी काही फॅक्ट्समध्ये इथे सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण याचा सगळ्यांचा अर्थ असतो की जर तुम्ही खेड्यांमध्ये जरी तुमचं आता गावाकडे जर बघाल तर गावाच्या बाहेर ती वस्ती असते SC कम्युनिटीची. त्याला आपण वेगवेगळे शब्द वापरतो, मी महारवाडा, मांगवाडा, समथिंग लाईक दिस. ओके, सो आय एम नॉट युजिंग डेरोगेटरी वर्ड्स, पण एक एक्झाम्पल म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला की फॅक्ट कशी आहे की ज्या गावाच्या बाहेर ती वस्ती असते तिथे ती SC कम्युनिटी राहते, एखादी पर्टिक्युलर लोअर कास्ट कम्युनिटी राहते. आणि जस्ट लाईक दॅट इन अर्बन एरियाज ऑल्सो वी फाइंड आउट दॅट की त्यांचं स्लम्समध्ये खूप जास्त प्रमाण आहे. तर इजंट इट अ कास्ट बेस्ड रेसिडेन्शियल सेग्रिगेशन? तर आपण हेही ऑब्झर्व करतोय की जरी ती कास्ट पहिल्यासारखी डॉमिनंट नसेल, आधी कास्ट कशी चालायची, कास्ट आयडेंटिटी अनटचॅबिलिटी, की कुणी कोणाला हात नाही लावायचा, अनटचेबल लोकांना समोर द्यायचं नाही, त्यांची सावली पण पडू द्यायची नाही. पण आता थोडेसे फॉर्म्स फ्लेक्झिबल झालेत, पण तरीही काही नवीन फॉर्म्समध्ये ती अजूनही जिवंत आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली काही आजकाल जे आपण मॅट्रिमोनियल साइट्स बघतोय है ना, की जसं की जॅट मॅट्रिमोनी, ब्राह्मण मॅट्रिमोनी.com, मराठा मॅट्रिमोनी.com, ते ह्यावरनं आणखीनच दिसतंय की कास्ट आयडेंटिटी वाढतीये. ह्यातनं एवढंच कळतंय की आपण आपली कास्ट आयडेंटिटी अझर्ट करतो. ओके, तर आपण इंटरकास्ट मॅरेजला अजूनही प्रोत्साहन देत नाहीत. तर ह्यानं काय होतं की इंटरनेट ऑगमेंटेड कास्ट एंडोगामीनं, कास्ट एंडोगामी म्हणजे की आपल्याच ग्रुपमध्ये लग्न करणं, आपल्याच कास्टमध्ये लग्न करणं, जसं की मॅट्रिमोनियल वेबसाईट्समुळे हे नवीन फॉर्ममध्ये कास्ट येते असं म्हणू. ऍट द सेम टाइम काही फिजिकल व्हायलन्सचे इन्सिडेंट्स पण घडतात. कोणावर अत्याचार होतो लोअर कास्ट, जसं की काही दिवसांपूर्वी न्यूज आली की एक लोअर कास्टचा मेंबर होता नवरदेव, तो घोड्यावर बसला होता आणि तो घोड्यावर बसून त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीला निघाला. ते लोअर कास्टचा होता तो नवरदेव आणि ते अपर कास्टला नाही आवडलं, तर घोड्यावर बसणं ती शान शौकत त्याला नाही आवडली अपर कास्ट लोकांना. तर त्यांनी त्याला घोड्यावरून खाली घेतलं, मारलं, बरंच काही म्हणजे बरेच गडबड झाली, पोलीस केस वगैरे है ना. तर पण तो व्हायलन्स का झाला, कारण घोड्यावर बसणं, त्या थाटामाटात लग्नाला जाणं हे अपर कास्टचा मक्तेदारी आहे अशी एक समजूत आहे आपल्या समाजामध्ये. जर ते लोअर कास्ट करत असेल तर त्याच्यावर व्हायलन्स होईल है ना. तर अशा किंवा भीमा कोरेगावचा तुम्ही इन्सिडेंट घ्या 2-3 वर्षापूर्वी घडलेला, तर ह्यानं काय होतं, लिंचिंग, ऑनर किलिंग हे सगळ्या घटना घडतात. हे पण एक आपण म्हणू की एक नवीन फॉर्म ऑफ कास्ट आदर्शन अजूनही सुरू आहे. तर ह्यावरून आपल्याला एकच दिसतं की जरी कास्ट सिस्टमचं आजचं रूप हे आधीच्या रूपापेक्षा वेगळं असेल,
पण तरी कास्ट सिस्टम तर जिवंत आहे आणि इतक्या लवकर जाणार नाहीये हे असे सोशिओलॉजिस्ट ऑब्झर्व्ह करतात. सो दिस कॅन बी कन्क्लुजन. हे निगेटिव्ह कन्क्लुजन नाहीये, पण एक ऑब्जेक्टिव्ह फॅक्च्युअल कन्क्लुजन की कास्ट आता त्याचे नवीन नवीन फॉर्म्स बदलते, ती अडॅप्ट करते, पण ती जायच्या मार्गावर नाहीये. ओके, सो दिस कॅन बी अ कन्क्लुजन बाय द वे. सो बाय चेंजिंग इट्स फॉर्म्स. So, till now, thank you very much, by the way. I would like to take your leave and we'll meet soon with another questions. Thank you, by the way. Bye.